हाय फ्रेंड्स, मी प्रज्ञा। माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। उन्हाळा आलेला आहे आणि आंब्याचा सीझन चालू आहे, तर उन्हाळ्यामध्ये काहीतरी आपल्याला चटपट खाण्याची इच्छा होत असते। तर मग अशीच रेसिपी मी आज घेऊन आलेली आहे। चला तर माझ्या रेसिपीला स्टार्ट करते। मी 3 आंबे घेतलेले आहेत। ते आंबे जास्त आंबट नाही आहेत आणि मी ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता मी त्याचे छान असे छोटे छोटे काप करून घेते। आणि एक लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण त्याचा काप करतो तेव्हा त्याच्या आतमधली ज्याच्यामधली जी गुठळी असते ती काढून टाकायची बाहेर आणि छोटे छोटे असे काप करून घ्यायचे। उन्हाळा म्हटलं की आंबा असतोच आणि आंबा दिसल्यावर सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटलेले आहे। अशीच ही विदर्भ स्पेशल आमटी आहे, ज्याला गोड आंबा, ज्याला लुंजी असे काही वेगवेगळे नाव पण दिलेले असतात। आणि मी त्याचे छान असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे आणि हा आंबा जास्त आंबट नाही आहे। आता मी तुम्हाला याच्यामध्ये मी कोणकोणते मसाले यूज करणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि सेपरेट सांगणार आहे मी की मी याच्यामध्ये काय काय यूज केलेलं आहे। आणि हे सर्व घरी अवेलेबल आहेत तुम्ही सुद्धा एकदा माझ्या रेसिपीनुसार ट्राय करून बघा। मी 1 वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे, 1 चम्मच सोप, 1 चम्मच धनिया आणि अर्धी चम्मच मोहरी घेतलेली आहे, 1 चम्मच जिरा आणि तिखट हे चवीनुसार घ्यायचं। मी अर्धा चम्मचच घेतलेला आहे आणि नमक पण चवीनुसार घ्यायचं। मी पण 1 चम्मचच घेतलेला आहे आणि हळद घ्यायची। आता आपण स्टार्ट करूया। मी पातेल्यामध्ये 2 चम्मच तेल टाकलेलं आहे आणि तेल खूप तापल्यावर त्याच्यामध्ये मोहरी ऍड करायची आहे, म्हणजे ती तडतड फुटणार। आणि नंतर धनिया, नंतर जिरं, सोप हे सर्व मिक्स करायचं आणि छान असं फिरून घ्यायचं। नंतर त्याच्यामध्ये मी 1 चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद आणि नमक टाकलेलं आहे। सर्व फिरून घेतल्यावर त्याच्यामध्ये जे काप केलेल्या फोडी होत्या आपल्या आंब्याच्या ते सर्व टाकून व्यवस्थित फिरून घेतलेलं आहे, जेणेकरून त्या आंब्याच्या फोडींना मसाला लागला पाहिजे। नंतर मी त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि 2 मिनिटांसाठी ते शिजवायला ठेवलेलं आहे हाय फ्लेमवर। कारण काय होते की पहिलेच आपण गूळ टाकला तर ते आंबे व्यवस्थित शिजत नाहीत, ते कडक होतात। त्याच्यामुळे पहिले पाणी टाकून ते 2 मिनिटं शिजू द्यायचं। बघा किती छान असे थोडेसे शिजलेले आहेत। आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे गूळ पूर्ण टाकल्यावर व्यवस्थित असं फिरून घेते। सर्व व्यवस्थित फिरून घेतल्यामुळे काय होते की तो गूळ सर्व फोडींना व्यवस्थित लागतो। आणि नंतर गूळ टाकल्यावर 10 मिनिटं स्लो फ्लेमवर व्यवस्थित होऊ द्यायची, म्हणजे काय होते की सर्व व्यवस्थित फोडी ज्या आहेत त्या नरम होतात आणि व्यवस्थित शिजल्या जाते। तर मी 10 मिनिटांसाठी ही शिजवायला ठेवते, झाकण ठेवून कमी स्लो आचेवर। आता बघू शकता तुम्ही, कलर पण चेंज झालेला आहे आणि लुंजी पण आपली शिजलेली आहे खूप छान आणि खायला पण खूप मस्त लागते। तुम्ही पोळी सोबत सुद्धा खाऊ शकता आणि लहान मुलं पण खूप आवडीनं खातात। एकदा तुम्ही माझ्या रेसिपीनुसार करून बघा। पूर्ण शिजली आता व्यवस्थित आणि ही खूप दिवस टिकते। तयार झालेली आहे आपली गोड तिखट लुंजी। माझ्या रेसिपीनुसार तुम्ही सुद्धा करून बघा, सिंपल आणि सोप्या पद्धतीने। आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय।